Good morning, friends. Today, in the topic that is the solutions, we starts the next colligative property, that is the fourth colligative and last colligative property. It is the osmotic pressure. Okay, you know very well the osmotic pressure can be designated by the letter that is the pi. ओके, सुरुवातीला आपण अगदी पहिल्या लेक्चरमध्ये एक तुम्हाला चार्ट दिला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांची नोटेशन्स फिक्स केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आठवत असेल तर बघा, आपल्याला एक फॉर्म्युला असा मिळाला होता, दॅट इज द पाय इज इक्वल टू CRT. Pi is nothing but the osmotic pressure, C is nothing but the concentration of a solution, R is nothing but the constant, okay, and T is nothing but the temperature in Kelvin. आणि याचेच कॉन्सन्ट्रेशन घेताना आपण काय घेतो, तर दॅट इज द N2 अपॉन V, दॅट इज नथिंग बट द मोलॅरिटी, बरोबर. आणि म्हणजेच पाय इज इक्वल टू N2 बाय V इंटू RT. हा फॉर्म्युला आपल्याला नंतर घ्यायचा आहे, डिराईव्ह करायचा आहे, लक्षात घ्या. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, तर सी फर्स्ट वन, व्हेन यू कॅन स्टडी द ऑस्मोटिक प्रेशर, व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ ऑस्मोटिक प्रेशर. तुम्हाला माझ्या माहितीप्रमाणे बायोलॉजीमध्ये पण हा कन्सेप्ट थोडाफार झालेला असावा, लक्षात घ्या. मला एवढं डिटेल नाही माहिती, पण असावा, कारण जनरली आपण बॉटनीमध्ये प्लांट्समध्ये पण ऑस्मोटिक प्रेशरचा तिथं संबंध आहे. ओके, ऑस्मोटिक प्रेशर आपल्याला शिकायचं आहे ना, त्याच्या अगोदर आपण दोन गोष्टी क्लिअर करूया. नंबर फर्स्ट वन इज नथिंग बट व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ ऑस्मोसिस अँड व्हॉट इज द सेमी परमिएबल मेम्ब्रेन. लक्षात घ्या, ऑस्मॉसिस आणि ऑस्मोटिक प्रेशर दोन वेगळं वेगळं आहे, लक्षात येते का बघा. ऑस्मॉसिस हे फिनॉमिनॉन आहे, लक्षात घ्या, आणि ऑस्मोटिक प्रेशर इट इज द क्वालिगेटिव्ह प्रॉपर्टी. व्हेन यू कॅन कन्सिडर ओनली प्रेशर, atmospheric pressure, yeah, you can say pressure of a gas, yeah, pressure of a liquid, like that one. Only pressure, that is the physical quantity, yeah, physical property. And when you can think the osmotic pressure, it is the qualitative property. Okay, आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा आपण काय क्लिअर करूया, ऑस्मॉसिस. सो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ ऑस्मॉसिस? फर्स्ट वन, ऑस्मॉसिस म्हटलं की एक गोष्ट लक्षात ठेवायची की व्हेन यू कॅन कन्सिडर देर आर द टू टाइप्स ऑफ सोल्युशन्स, विच आर दॅट वन. नंबर फर्स्ट वन इज द लो कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन अँड सेकंड वन इज द हाय कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या बाळांनो, लो कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन म्हणजे आपण सॉल्व्हंट नुसतं पाणी घेतलं तरी चालेल, दॅट इज नथिंग बट द डिस्टिल्ड वॉटर. आणि हाय कॉन्सन्ट्रेटेड म्हणजे त्याच्यामध्ये आपण काय टाकायचं, सोल्यूट टाकायचा. म्हणजे इथं मग तुम्ही कुठलंही सोल्युशन बनवा, व्हेन यू कॅन प्रिपेअर द शुगर सोल्युशन, ग्लुकोज सोल्युशन, युरिया सोल्युशन, NaCl सोल्युशन, कॅल्शियम क्लोराइड, लाईक दॅट वन, ऑल टाइप ऑफ सोल्युशन्स कॅन बी प्रिपेअर्ड हिअर. ओके, सी वन बाय वन. आता ऑस्मॉसिस ही जी प्रोसेस आहे का नाही, ती कधी येते, पहिलं सेंटेन्स लक्षात घ्या की दॅट वन इज नथिंग बट व्हेन द टू solutions, what I say, that is the low concentrated solution and high concentrated solution come in contact with by means of the semi permeable membrane, then and then only osmosis can be carried out. म्हणजे असं काही नाहीये की मी नुसतं पाणी घेतलं आणि ऑस्मॉसिस चालू झालं, तसं नाहीये, लक्षात घ्या. मी हे कंटेनर घेतलंय, समजून चाला. या कंटेनरमध्ये या साईडला सॉल्व्हंट आहे, म्हणजे फक्त वॉटर आहे, या साईडला सोल्युशन आहे. ही सॉल्व्हंटची लेवल आहे, ही सोल्युशनची लेवल आहे, पण ते दोन्हीही आपण सेपरेट करताना कशापासून केले, तर सेमी परमिएबल मेम्ब्रेन पासून केले, बरोबर आहे. मग हे सेमी परमिएबल मेम्ब्रेन म्हणजे नेमकं काय, हे पण आपल्याला शिकायचं आहे. आता तात्पुरतं एक एक एक्झाम्पल आपण क्लिअर करूया. सी फर्स्ट वन, समजून चला, ऑस्मॉसिस साठी सगळ्यात चांगलं एक्झाम्पल माझ्या डोळ्यापुढे आलेलं कोणतं, तर मी असं केलं, कन्सिडर करा, आपण जर समजून चला फॉर एक्झाम्पल कपडे वगैरे बघा धुतात स्त्रिया, लक्षात घ्या, किंवा तुम्ही पण एखाद्या वेळेस का नाही, आपण पाण्यामध्ये जास्त काम केलं, म्हणजे उदाहरणार्थ सोप वॉटर असेल किंवा समजून चला काहीही असेल, त्याच्यामध्ये जर आपण काम केलं ना, तर आपल्या या बोटाची जी टिप्स आहेत का नाही, इथं अशी ही पुढची बघा फिंगर टिप्स, याला असे रिंकल्स पडतात, नाही का, असं सुरकुतल्यासारखं होतं, रिंकल्स पडतात. का रे बाळांनो, का रिंकल्स पडले तिथं? आता तर माझ्या बोटाला समजून चला रिंकल्स अजिबात तर नाहीये, पण मी जर काम केलं, म्हणजे साबणाच्या पाण्यामध्ये असेल किंवा समजून चला दुसऱ्या याच्यामध्ये असेल, तर मग इथं रिंकल्स पडले. याचा अर्थ काय झाला की इथं समजून चला ऑलरेडी काही ना काहीतरी असणारं सोल्युशन हे इथलं आतलं कमी झालं ना, श्रिंकिंग झालं ना. याचं रिंकल्स पडले म्हणजे काय झालं, स्किनचं श्रिंकिंग झालं. आता ते जे श्रिंकिंग झालं का नाही, ते कोणामुळे झालं, तर ड्यू टू ऑस्मॉसिस. मी अजून ऑस्मॉसिस म्हणजे डेफिनेशन नाही बोललेलं, खरं सांगतो. ऑस्मॉसिसची डेफिनेशन मी एका मिनिटामध्ये सांगून पुढे जाईन, तसा उपयोग नाहीये, पहिल्यांदा समजून घ्या. म्हणजे इथं जे फिनॉमिनॉन आहे का ना, हे पण ऑस्मॉसिस आहे. काय झालं इथं, तर समजून चला फॉर एक्झाम्पल ज्यावेळेस मी पाण्यामध्ये जास्त वेळ काम केलं असेल, त्यावेळेस कदाचित इथं ज्या ती रिंकल्स पडतायत, त्यार्थी माझ्या स्किनच्या आतमध्ये असलेलं काही ना काहीतरी मटेरियल बाहेर गेलं,
पाण्याच्या साईडला गेलं. म्हणजे पाणी जे आहे ना ते थोडंसं हायली कॉन्सन्ट्रेटेड आहे, आतलं आहे ते लो कॉन्सन्ट्रेटेड असे लक्षात घ्या. म्हणजे लो कॉन्सन्ट्रेटेड काढून हाय कॉन्सन्ट्रेटेड कडे फ्लो झाला कोणाचा, तर फक्त सॉल्व्हंट मोलिक्युलचा. कोणामधून, तर या स्किन मधून. म्हणजे ही स्किन जी आहे ना याला म्हणायचं सेमी परमिएबल मेम्ब्रेन, आणि तो जो लो टू हाय कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशनचा फ्लो झाला त्याला म्हणायचं ऑस्मॉसिस. कधी लक्षात घ्या. आणखीन एक्झाम्पल घेतो, डेफिनेशन व्यवस्थित सांगतो मला. समजून चला फॉर एक्झाम्पल, आणखीन एक एक्झाम्पल असं घ्या, ग्रेप्स घ्या. लक्षात घ्या. आता आपण समजून चला उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आपल्याला माहिती आहे द्राक्ष आपल्याला बाजारामध्ये मिळतात. द्राक्ष आपण आणल्यानंतर काय करतो रे मला सांगा, तर पहिल्यांदा पाणी घेतो एखाद्या छोट्या भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये ती द्राक्ष भिजत ठेवतो आपण, बरोबर आहे. एक काम करा तुम्ही, समजून चला ती द्राक्ष 5-6 तास तशीच पाणीमध्ये ठेवा, 5 ते 6 तास ठेवा. लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही ती द्राक्ष घेतली का नाही, तर ती जी ग्रेप्स आहेत ती तुम्हाला चवीला थोडीशी कमी गोड लागतात. कमी गोड लागतात. अगोदर गोड असतात पण नंतर कमी गोड लागतात आणि द्राक्ष फुगल्यासारखे वाटतात. का रे बाबांनो, तर ड्यू टू ऑस्मॉसिस. लक्षात घ्या. याचं कारण काय झालं, तर ज्या वेळेस त्या भांड्यामध्ये तुम्ही ती द्राक्ष ठेवली, बघा लक्षात घ्या, त्यावेळेस त्या भांड्यातलं पाणी त्या द्राक्षाच्या आतमध्ये गेलं. समजून चला हा द्राक्ष आहे, बरोबर आहे, ही हिरवी स्किन आहे त्याची, हे पाणी आहे बाजूला, हे पाणी या स्किन मधून द्राक्षाच्या आतमध्ये गेलं. म्हणजे आतलं जे गोड सोल्युशन होतं ते काय झालं, थोडंसं डायल्यूट झालं. म्हणजे याची गोडी कमी झाली बिकॉज ऑफ द एंट्री ऑफ दॅट सॉल्व्हंट मोलिक्युल. म्हणजे सॉल्व्हंटचा फ्लो कसा झाला बघा, तर थ्रू दी स्किन असं आपण म्हणूया. ती हिरवी नाही का बाजू असते, बरोबर आहे का नाही, ते मग त्याच्यामध्ये सॉल्व्हंट कडनं फ्लो कुणीकडे झाला, सोल्युशन कडे झाला. सॉल्व्हंट इज द लो कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन व्हाईल द सोल्युशन इज द हाय कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन. म्हणजे फ्लो कुणीकडून कुणाकडे झाला, तर दॅट फ्लो कॅन बी कॅरीड आउट फ्रॉम लो कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन टूवर्ड्स द हाय कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन. आता लक्षात येत आहे का बघा, बरोबर. पण कुणामधून झाला, तर त्या द्राक्षाच्या स्किन मधून. म्हणजेच कोणामधून झाला, थ्रू सेमी परमिएबल मेम्ब्रेन. ॲट दॅट टाइम दॅट फिनॉमिनॉन इज कॉल्ड एज द ऑस्मॉसिस. लक्षात घ्या बाळांनो. आता हेच ग्रेपचं एक्झाम्पल तुम्हाला उलट्या बाजूने सांगतो. आता जरा थोडंसं लक्षात येतंय का बघा. आपल्याला माहिती आहे जनरली सांगली जिल्ह्यामध्ये किंवा तासगाव तालुक्यामध्ये बेदाणे जास्त बनवतात. तुम्ही बघितलं असेल त्याच्यामध्ये का नाही, ते जे द्राक्ष असतील, समजून चला ते बेदाण्यासाठी निवडलेले द्राक्ष असतील, ते पाण्यामध्ये नाही ठेवत, ते चुन्याच्या सोल्युशनमध्ये ठेवतात. म्हणजे कॅल्शियम कार्बोनेटच्या सोल्युशनमध्ये ठेवतात. आणि बेदाणे तयार होताना जो द्राक्ष असा चांगला फुगलेला असतो तो नंतर असा हळूहळू श्रिंकिंग होतो, बरोबर आहे, मनुके आपण म्हणतो त्याला. म्हणजे इथं द्राक्षाचं श्रिंकिंग झालं. का झालं, तर मग आणि आणखीन एक गोष्ट सांगतो, जरा थोडं लक्षात येतंय का बघा. तुम्ही जर बेदाणे खाल्ले ना तर द्राक्षापेक्षा गोड लागतात. याचं कारण काय, तर ज्या वेळेस ते कॅल्शियम कार्बोनेटच्या सोल्युशनमध्ये ठेवले त्यावेळेस द्राक्षाच्या आतलं सोल्युशन जे काय असेल, वॉटर सॉल्व्हंट आपण म्हणू, ते बाहेर गेलं ना, आणि ते बाहेर गेलं तर श्रिंकिंग झालं. याचा अर्थ काय, तर तिथं पण फ्लो झाला. पण कसा झाला, आता द्राक्षाच्या आतलं सोल्युशन लो कॉन्सन्ट्रेटेड आहे, बाहेरचं कॅल्शियम कार्बोनेटचं सोल्युशन हाय कॉन्सन्ट्रेटेड आहे, चुन्याचं पाणी, बरोबर आहे. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर द फ्लो ऑफ लो कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन towards the high concentrated solution through this semi permeable membrane, at that time that phenomenon is called as the osmosis. What I say here, what is the osmosis, what is the definition of osmosis? See, first one, osmosis is defined as a phenomenon in which the flow of low concentrated solution, the flow of only solvent molecules, हा एक शब्द महत्वाचा आहे, flow of only solvent molecules from low concentrated solution towards the high concentrated solution through semi permeable membrane. परत एकदा सांगतो, what is the osmosis? Osmosis is defined as the flow of only solvent molecules. हा शब्द माझ्याकडनं राहिला होता, ते पण एक्सप्लेन करतो तुम्हाला. Only solvent molecules from low concentrated solution towards the high concentrated solution through semi permeable membrane, that is called as the osmosis. मग तुम्ही म्हणाल की सर हे only solvent molecule का, तर if you can consider here the semi permeable membrane which can be allow only flow of solvent molecules. The semi-permeable membrane cannot be allow the flow of solute particles through that one.
मी काय म्हणतोय लक्षात घ्या, त्याच्यामधून सोल्यूट पार्टिकल जात नाहीत, सेमी परमिएबल मेम्ब्रेन मधून सोल्यूट पार्टिकल जात नाहीत. आता याचा अर्थ काय झाला पहिल्यांदा एक एक क्लिअर करा. एक साधं एक्झाम्पल देतो तुम्हाला, तुमच्या लक्षात येतंय का बघा. समजून चला फॉर एक्झाम्पल आपण असं केलं, लॅबमध्ये काम करतोय, फिल्टर पेपर तुम्ही बघितला असेल. समजा मी काही रिएक्शन केले आणि मला प्रेसिपिटेट मिळाला नाही का, आपल्याला असं प्रेसिपिटेट दिसतो असा थिक, बरोबर, आणि तो मला सेपरेट करायचं. मी काय करेन रे, तर दॅट वन नथिंग बट यू कॅन यूज द फिल्टर पेपर अँड दॅट प्रेसिपिटेट प्लस सोल्युशन विच कॅन बी पोर्ड ऑन दॅट फिल्टर पेपर. ॲट दॅट टाइम यू कॅन इफ कॅन से ऑन द अपर साइड द प्रेसिपिटेट कॅन बी रिमेन्स ॲज इट इज अँड ओनली सॉल्वंट यू कॅन से दॅट लिक्विड सोल्युशन विच कॅन बी कम्स फ्रॉम दॅट फिल्टर पेपर. याचा अर्थ काय झाला की त्या फिल्टर पेपरला जे छोटे छोटे होल्स असतील त्याच्यामधून फक्त सोल्युशन खाली आलं ना, लिक्विड खाली आलं. सॉलिड पार्टिकल जे होते फिल्टर आपल्या पीपीटी मधले, ते सॉलिड पार्टिकल पास होण्या इतके त्या फिल्टर पेपरला काय नाहीयेत, होल्स नाहीयेत. म्हणजे वर सॉलिड तसंच राहिलं, खाली लिक्विड आलं. याला तुम्ही फिल्ट्रेशन म्हणता. तसंच इथं सेमी परमेबल मेम्ब्रेन आहे का ना, हे असं सेमी परमेबल मेम्ब्रेन आहे की ज्याच्यामधून फक्त आणि फक्त कोण जातं, तर ओनली सॉल्वंट मॉलिक्युल्स कॅन बी पास. फक्त सॉल्वंट मॉलिक्युल जातात. भले तुम्ही या साईडला सोल्युशन घेतलं, इकडे सोल्युशन घेतलं, लक्षात घ्या, इकडे लो कॉन्सन्ट्रेटेड आहे, इकडे हाय कॉन्सन्ट्रेटेड आहे, तरी सुद्धा कॉन्सन्ट्रेशन जरी असलं थोडंफार, तरी त्याच्यातले फक्त सॉल्वंट मॉलिक्युल जाणार आहेत. लक्षात येते का मी काय म्हणतोय ते बघा. म्हणजे फक्त सॉल्वंट मॉलिक्युल पास होण्यापुरतेच त्याचे पोर्स आहेत, त्याला म्हणायचं सेमी परमिएबल मेम्ब्रेन. म्हणून मी मागाशी एक्झाम्पल दिलेलं परत पाठीमागे जातो. स्किनचं एक्झाम्पल दिलं तुम्हाला. स्किनची जी टिप्स आहेत ते तिथं काय झाले, रिंकल्स पडले. मग रिंकल्स का पडले, तर आतलं जे काय समजा प्लाझ्मा सारखं जे काय सोल्युशन असेल, ब्लड मधला प्लाझ्मा वगैरे आपण म्हणतो, तो बाहेर आला आणि त्याच्यानंतर मग तिथं रिंकल्स पडले. ब्लड नाही बाहेर आलं, ब्लड मधल्या डब्ल्यूबीसीज नाही बाहेर आल्या, ब्लड मधल्या आरबीसीज नाही बाहेर आल्या, ब्लड मधल्या बेसोफिल्स न्यूट्रोफिल्स नाही बाहेर आल्या बाळांनो. ब्लड इट इज ऑल्सो सोल्युशन. लक्षात घ्या, ब्लड मधलं प्लाझ्मा हा सॉल्वंट आहे आणि बाकी तुमचं आरबीसी डब्ल्यूबीसी वगैरे जे काय असेल ते सोल्यूट पार्टिकल्स आहेत. आणि म्हणून त्याला आपण म्हटलं की ओनली फ्लो ऑफ ओनली सॉल्वंट मॉलिक्युल्स, म्हणजे थ्रू दिस सेमी परमेबल मेम्ब्रेन flow of only solvent molecules can be carried out, not solute particles. Solute particles cannot be passed through this semi-permeable membrane. परत बोलतोय, लक्षात घ्या, सेमी परमेबल मेम्ब्रेन मधून फक्त आणि फक्त कोणते पार्टिकल्स पास होतात, तर ओनली सॉल्वंट पार्टिकल्स या सॉल्वंट मॉलिक्युल्स कॅन बी पास थ्रू दिस सेमी परमेबल मेम्ब्रेन. बरोबर बाळांनो. मग आता आपण स्किन घेतली, आपली सेमी परमेबल मेम्ब्रेन म्हणून काम करेल. समजून चला फॉर एक्झाम्पल ग्रेपची वरची स्किन घेतली हिरवी, सेमी परमेबल म्हणून काम करेल. आणखीन एक एक्झाम्पल एकदम सुचलं म्हणून देतो तुम्हाला. मँगो पिकल आपण बनवतो, मला सांगा मँगो पिकल बनवत असताना सुद्धा आपण काय करतो रे, मला सांगा. सोल्युशन बनवतो, ते खार वगैरे सगळं असं काय, आता मला ती प्रोसिजर जास्त डिटेलमध्ये माहित नाही, ठीक आहे, आपला विषय पण नाहीये, लक्षात घ्या. पण आपण ते सगळं सोल्युशन बनवून त्याच्यामध्ये काय करतो, त्या आंब्याच्या छोट्या काय करतो, पीसेस टाकतो. बरोबर आहे. तुम्ही विचार करा ना, ज्या वेळेस मँगो पिकल तयार होतं त्यावेळेस श्रिंकिंग होतं त्याचं. याचा अर्थ काय, तर त्या मँगो मधलं जे काय पाणी असेल ते पाणी बाहेर निघून गेलं, म्हणून तर श्रिंकिंग झालं. म्हणजेच फ्लो कोणीकडून कुणाचा झाला, तर दॅट इज द फ्लो ऑफ फक्त पाणी. लक्षात घ्या, मँगो मध्ये बाकीचं मटेरियल काय जात नाही. म्हणजे फ्लो ऑफ ओनली सॉल्वंट मोलिक्युल्स फ्रॉम द सॉल्वंट टू द सोल्युशन. Yeah, you can say from low concentrate solution towards the high concentrate solution. At that time, that phenomenon is called as the osmosis. लक्ष देते का बाळांनो, बघा. बरोबर आहे. म्हणजे याप्रमाणे आपल्याला पहिल्यांदा सगळ्यात महत्वाची ही डेफिनेशन आहे. व्हॉट इज द ऑस्मॉसिस, परत एकदा रिपीट करतो, लिहून काढा तुमची तुम्ही. ऑस्मॉसिस इज डिफाइन्ड ॲज द फ्लो ऑफ only solvent molecules from low concentrate solution towards the high concentrate solution through semi permeable membrane. That one is called the osmosis. Okay. मग सेमी परमेबल मेम्ब्रेन आता तुमच्या या सिलेबसला दिलेलं नाही, खरं सांगतो मला. आपल्या जुन्या सिलेबसला खरं चांगलं होतं. सेमी परमेबल आपल्याला नसलं तरी मी रेफरन्स तुम्हाला देतोय. सेमी परमेबल मेम्ब्रेन सुद्धा दोन प्रकारचे आहेत. नंबर फर्स्ट वन दॅट इज द नॅचरल सेमी परमेबल मेम्ब्रेन अँड सेकंड वन इज द आर्टिफिशियल. आपल्याला काही गरज नाही, आता नवीन सिलेबसला तुम्हाला त्याची गरज नाहीये, पण माहिती असावं. आपली ही स्किन घेतली, ग्रेप स्किन घेतली, किंवा वेन यू कॅन कन्सिडर दॅट वन इज नथिंग बट द सेल्युलोज विच कॅन बी ऑल्सो ऍक्ट एज द सेमी परमेबल मेम्ब्रेन. लक्षात येतंय का बघा. या यू कॅन से सेल्युलोज नायट्रेट, दॅट वन इज ऑल्सो ऍक्ट एज द सेमी परमेबल मेम्ब्रेन. ओके. म्हणजे थोडंसं जे नॅचरली जे असं काम करतात ते सेमी परमेबल
परमेबल मेम्ब्रेन आहेत. अगदी साधं एक्झाम्पल घ्या ना, मला एक सांगा ना, प्लांटची रूट्स खाली असतात बरोबर आहे जमिनीमध्ये एकदम, आणि कितीतरी उंच प्लांट असते आणि त्या उंच म्हणजे अगदी टोकाला असणाऱ्या पानापर्यंत लिप आपण म्हणू किंवा ल्यूज म्हणा वरचे, त्याच्यापर्यंत त्या जमिनीतलं पाणी वरपर्यंत पोहोचतं. का? ड्यू टू ऑस्मॉसिस. लक्षात घ्या बघा, तुमचं बॉटनी डिटेलमध्ये असेल, मला त्याच्यामध्ये त्याला आय थिंक काहीतरी ट्रान्सपिरेशन असा काहीतरी शब्द आहे, मला डिटेल माहित नाहीये, पण मी तुम्हाला जे माहिती आहे ते सांगतोय. म्हणजे आपल्या जमिनीमधलं पाणी ऍब्सॉर्ब करून घ्यायचं काम. आता समजा हे रूट्स आहेत असे, म्हणजे या रूट्सवर फक्त सॉल्व्हंट पाणी ऍब्सॉर्ब करून घेते ना, याचा अर्थ याच्यावर जे काही कव्हरिंग असेल दॅट वन इज नथिंग बट द नॅचरल सेमी परमेबल मेम्ब्रेन. ओके. आणि आर्टिफिशियल सेमी परमेबल मेम्ब्रेन साठी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला माहिती असावी, एक एक्झाम्पल लक्षात घ्या, अँड दॅट वन इज नथिंग बट Cu2FeCN6. ओके. This one, it is the artificial semi-permeable membrane, which one is called as copper ferrocyanide. लक्षात घ्या, याला काय म्हणायचं? कॉपर फेरोसायनाइड. याचं नाव लक्षात घ्या बाळांनो. ऍक्च्युली हे असं स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये का लिहिलंय तर हे तुम्हाला कोऑर्डिनेशन कंपाऊंड मध्ये जिथं आहे त्याच्यामध्ये क्लिअर होऊन जाईल. हा स्क्वेअर ब्रॅकेटच्या बाहेर आहे. आता इथं जर व्यवस्थित विचार केला ना तुम्ही, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, सायनाइडवर नेहमी एक मायनस असतो. बघा सीईटी कशी येते बघा. आता याच्यामधला कॉपर जो आहे तो कॉपर 2+ मध्ये आहे बरोबर आहे. आता साहजिकच याचे एकाचे 2+, दोघांचे 4+ झाले, 4+, हे 4+ आणि हे 6- झाले, टोटल 6- झाले, इथं 4+ झाले, म्हणजे साहजिकच बॅलन्सिंगला Fe वर किती येणार आहे मला सांगा, तर 2+ येणार आहे. लक्षात येत आहे. आता मी असं का केलं तर याचं कारण देतो तुम्हाला. एकदा क्वेश्चन असं बघा येऊन गेलेला आहे की दॅट वन इज नथिंग बट, जरा थोडंसं लक्ष देते का बघा, Cu2FeCN6 इज कॉल्ड ॲज, नंबर फर्स्ट चॉईस दिलेला, अँड दॅट वन इज द क्युप्रस फेरोसायनाइड. हा एक चॉईस दिला होता आपल्याला. ओके. दुसरा चॉईस काय दिला होता तर दॅट इज द क्युप्रस फेरीसायनाइड. ओके. तिसरा चॉईस दिला होता क्युप्रिक फेरोसायनाइड. लक्षात घ्या, मी आता सायनाइडला फक्त 2 केलंय. आणि चौथा चॉईस दिला होता क्युप्रिक फेरीसायनाइड. आता मला सांगा, जर का याच्यामध्ये तुम्ही काय पाठ केलंय, कॉपर फेरोसायनाइड, पण कॉपर फेरोसायनाइड कुठंच नाहीये. पण एक गोष्ट लक्षात आली पाहिजे, ज्यावेळेस आपण समजून चाला का नाही, कधी कधी गोळी मारतो त्यावेळेस ती पण डोकं चालून मारली पाहिजे. मला एवढं माहिती आहे कॉपर फेरोसायनाइड आहे, याचा अर्थ हे फेरीसायनाइड नसणार आहे. कारण फेरो कधी येतं, Fe2+ असेल तर, फेरी कधी येतं, Fe3+ असेल तर, क्युप्रस कधी येतं, Cu+1 असेल तर, क्युप्रिक कधी येतं, Cu+2 असेल तर. म्हणजे ह्या गोष्टी अभ्यास करताना खूप बारकाईनं सीईटीसाठी काय अवघड नाही, तुम्ही तुमचा सिलेबस क्लिअर करा बाळांनो. म्हणजे जर याच्यामधलं जर मला आता लक्षात आलं कॉपर +2 आहे आणि Fe पण +2 आहे, तर दॅट वन इज नथिंग बट इट इज द क्युप्रिक अँड इट इज द फेरो. म्हणजेच इथं कोणता चॉईस असणार आहे तर दॅट इज द क्युप्रिक फेरोसायनाइड. हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. म्हणजे धिस वन इट इज द आर्टिफिशियल सेमी परमेबल मेम्ब्रेन Cu2FeCN6. इट इज कॉल्ड ॲज, इन शॉर्ट यू कॅन से कॉपर फेरोसायनाइड, बट इट इज कॉल्ड ॲज द क्युप्रिक फेरोसायनाइड. हे एक लक्षात घ्या. ओके. आता आपल्याला काय करायचं आहे लक्षात घ्या. नंबर नेक्स्ट वन, आता सेमी परमेबल मेम्ब्रेन आपण बघितलं, ज्याच्यामधून फक्त कोणाचा फ्लो होतोय तर ओनली सॉल्व्हंट मॉलिक्युल्स. ओके. आता आपण ऑस्मॉटिक प्रेशरकडे येऊया. ऑस्मॉटिक प्रेशरची आता डेफिनेशन आपण बघूया. थोडासा वेळ जातो पण बाळांनो समजून घ्या. आता इथं क्लिअर करा, समजून चला. फॉर एक्झाम्पल, when you can consider this one, it is a container in which this is the solvent and this one is the solution which can be separated from this semi permeable membrane. This is the level of this solvent and this one is the level of this solution. Okay. आता आपल्याला काय करायचं, फर्स्ट वन, when these two solutions which have different concentration, solvent is the low concentrated, solution is the high concentrated solution. Okay. When they can be come in contact as separated from by means of this semi permeable membrane, at that time osmosis can be carried out. आता व्यवस्थित लक्ष द्या. ऑस्मोसिस होणार म्हणजे काय होणार, द फ्लो ऑफ ओनली सॉल्व्हंट मॉलिक्युल्स, फक्त सॉल्व्हंट मॉलिक्युल जातील कुणीकडून, फ्रॉम लो कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन टुवर्ड्स द हाय कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन. कुणामधून, थ्रू दिस सेमी परमेबल मेम्ब्रेन. मला एक सांगा, जर का इकडे सॉल्व्हंट मॉलिक्युल गेले तर साहजिकच या सोल्युशनचं डायल्युशन होईल ना, बरोबर आहे ना. फक्त सॉल्व्हंट मॉलिक्युल गेले ना, पाण्याचे मॉलिक्युल्स गेले,
मग याचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते हळूहळू काय होणार, कमी होणार. आणि डायल्युशन होईल म्हणजे हळूहळू काय होणार, तर याची काय होईल समजून चला. फॉर एक्झाम्पल अशी इथं लेवल इन्क्रीज होत जाईल. समजून चला ही त्याची लेवल आहे, लक्षात घ्या. म्हणजे इकडं सोल्युशनच्या साईडला इकडं लेवल वाढली, पण त्याच वेळेस इकडं कदाचित या सॉल्व्हंटची लेवल काय होईल मला सांगा, थोडी थोडी कमी होईल. म्हणजे असं नाहीये की बाबांनो दोघांची लेवल सेम आहे म्हणून सगळं सेम आहे, नाही. जरी दोघांची लेवल सेम असली, इफ द व्हॉल्यूम इज द सेम बट दे कॅन बी हॅव्हिंग द डिफरंट कॉन्सन्ट्रेशन बिटवीन these two solutions which can be separated by this semipermeable membrane. At that time what happens here, osmosis is carried out, and due to this osmosis the high concentrated solution which can be converted to the low concentration आणि ती इथपर्यंत अशी त्याची लेवल वाढली. इथपर्यंत आयडिया क्लिअर. म्हणजे इन्क्रीज इन लेवल बाळांनो, हे बघा इथपर्यंत झालं, एवढं झालं, समजतंय का बघा. आता असा फ्लो कुठपर्यंत चालू राहील, असं आहे का की सगळंच पाणी इकडे जाईल, असं होणार का, नाही होणार. कुठपर्यंत चालू राहील, तर जोपर्यंत याचं कॉन्सन्ट्रेशन आणि याचं कॉन्सन्ट्रेशन इक्वल येत नाही तोपर्यंत. मी काय म्हणतो लक्षात येतंय का बघा. म्हणजे याचा अर्थ दोघांचंही कॉन्सन्ट्रेशन जर सेम असतं पहिल्यांदाच, म्हणजे मी जर इकडे समजून चला फॉर एक्झाम्पल 1 मोलर युरिया सोल्युशन आहे किंवा 1 मोलार म्हणून आपण कॉन्सन्ट्रेशनला सोपं जाईल. इकडं पण मी 1 मोलार युरिया सोल्युशन घेतलं तर याच्यामध्ये काय फ्लो व्हायची गरज आहे का, काहीच नाही, कारण दोघांचंही कॉन्सन्ट्रेशन सेम आहे. म्हणजे हा फ्लो कधी थांबला जाईल, तर ज्या वेळेस दोन्ही सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन काय होईल, इक्वल येईल. लक्षात येतंय का बघा. म्हणजे when you can consider here if the concentration of these both solutions same, yeah, it can be equals, at that time this flow can be stops. फ्लो स्टॉप झाला म्हणजेच काय झालं, ऑस्मोसिस कॅन बी स्टॉप्स. लक्षात घ्या. मग ऑस्मोसिस स्टॉप होत असताना गंमत काय केली बघा, ही लेवल वाढली ना बाळांनो, म्हणजे साहजिकच इकडं प्रेशर वाढलं का नाही याचं, बरोबर आहे. याचं कमी कमी होत गेलं, सॉल्व्हंटचं कमी झालं, सोल्युशनचं प्रेशर वाढलं. हे प्रेशर कुणाला इक्वल असतं, तर इट इज इक्वल टू दॅट वन इज नथिंग बट द हायड्रोस्टॅटिक प्रेशर ऑफ दॅट सोल्युशन. एच आपल्याला माहिती आहे, म्हणजे ही हाईट ऑफ दॅट का इन्क्रीज इन काय असेल ती लेवल. रो इट इज द डेन्सिटी, जी दॅट वन नथिंग बट द ऍक्सिलरेशन, बरोबर आहे. म्हणजे याच्यामध्ये जर समजून चला फॉर एक्झाम्पल हे जे हायड्रोस्टॅटिक प्रेशर आहे, हे हायड्रोस्टॅटिक प्रेशर बरोबर इक्वल आलं जिथं ऑस्मोसिस थांबलं. ऍट दॅट टाइम दॅट वन इज कॉल्ड एज द ऑस्मॉटिक प्रेशर. व्हॉट आय से हियर. आता ऑस्मॉटिक प्रेशरची डेफिनेशन मी काय सांगितली, तर ऑस्मॉटिक प्रेशर इज इक्वल टू द हायड्रोस्टॅटिक प्रेशर असं मी म्हटलं, लक्षात घ्या. पण ह्या असले अवघड डेफिनेशन वगैरे करण्यापेक्षा माझ्या माहितीप्रमाणे सोपी डेफिनेशन तुम्हाला खरं सांगतो. समजून चला फॉर एक्झाम्पल, आता गंमत बघा, मला हे काय माहित नाही, हायड्रोस्टॅटिक प्रेशर वगैरे मला काही येत नाही, काय नाही, मी अभ्यास केला नाही. पण मी आता असं करतो, जरा व्यवस्थित लक्ष द्या. समजून चला फॉर एक्झाम्पल मी आता असं केलं, दोन सोल्युशन्स घेतलेत असे, दिस इज द लो कॉन्सन्ट्रेटेड, दिस इज द हाय कॉन्सन्ट्रेटेड, बरोबर. मला माहिती आहे थ्रू दिस सेमीपरमेबल मेम्ब्रेन काय होणार आहे, ऑस्मोसिस होणार आहे. म्हणजे फ्लो ऑफ सॉल्व्हंट मोलिक्युल्स फ्रॉम लो टू हाय कॉन्सन्ट्रेशन. आणि याची काय वाढणार आहे, इकडं इन्क्रीज इन लेवल होणार आहे. पण ही जी लेवल आहे ना, ही लेवलच मी मेंटेन करायसाठी समजून चला जर का याच्यावर प्रेशर अप्लाय केलं तर, आता डोक्यात आलं का बघा बाळांनो. म्हणजे मी ही लेवल इन्क्रीज होऊनच देणार नाही. म्हणजे मी काय होऊन देणार नाही, हा फ्लो ऑफ सॉल्व्हंट मोलिक्युल होऊनच देणार नाही. पटतंय. म्हणजे मी काय होऊन देणार नाही, ऑस्मोसिस होऊन देणार नाही. म्हणजेच मी काय केलं, यू कॅन अप्लाय सम प्रेशर ऑन हाय कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन साइड. परत एकदा व्यवस्थित सांगतो, यू कॅन अप्लाय the some pressure on high concentrated solution side to stop the osmosis. That one is called the osmotic pressure. फक्त इथं एक गोष्ट लक्षात घ्या, लो कॉन्सन्ट्रेटेड आणि हाय कॉन्सन्ट्रेटेड मध्ये कन्फ्युजन नाही करायचं. आपण ऑस्मोटिक प्रेशर कोणाला म्हटलं, तर हे प्रेशर असं आहे की जे तुम्ही हाय कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन साइडवर अप्लाय केलेलं आहे. हाय कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन साइडवर अप्लाय केलंय कधीपर्यंत, to stop the osmosis, to stop the flow of that solvent molecules from low concentrated solution towards the high concentrated solution. To stop the osmosis, तीच मी डेफिनेशन पुढे सांगितली. म्हणजे what is the osmotic pressure? See first one, the osmotic pressure is a pressure which is applied on high concentrated, हा शब्द महत्वाचा आहे, which is applied on high concentrated solution side to stop the osmosis. That one is called as the osmotic pressure.
लक्षात आलं? किंवा मग तुम्ही मगाच्या सारखी डेफिनेशन केली तरी चालेल. इट इज नथिंग बट द प्रेशर विच कॅन बी इक्वल्स टू द हायड्रोस्टॅटिक प्रेशर व्हेन द ऑस्मोसिस कॅन बी स्टॉप्स. लक्षात येतंय का बघा? किंवा व्हेन यू कॅन से स्टॉप द सॉल्वंट मोलिक्युल्स, फ्लो ऑफ सॉल्वंट मोलिक्युल फ्रॉम लो कॉन्सन्ट्रेटेड टू द हाय कॉन्सन्ट्रेटेड. याला म्हणायचं ऑस्मोटिक प्रेशर. इथपर्यंत आयडिया क्लिअर बाळांनो? आता मला एक सांगा, जर दोघांचं कॉन्सन्ट्रेशन सेम असतं तर मग काही इन्क्रीज मध्ये किंवा डिक्रीज होणार आहे का? नाही. म्हणजे दोघांचं ऑस्मोटिक प्रेशर काय आलं? सेम आलं. आता व्यवस्थित बघा. आता समजून चाला, तुम्ही इकडे काय घेतलंय? सॉल्वंट, इकडे घेतलं सोल्युशन. कुणीकडून कुणीकडे फ्लो झाला? फ्रॉम सॉल्वंट टू सोल्युशन साइड, लो कॉन्सन्ट्रेटेड टू हाय कॉन्सन्ट्रेटेड. काय होईल? ही लेवल वाढत जाईल. बरोबर आहे माझं? कुठपर्यंत वाढत जाईल? जोपर्यंत दोघांचं कॉन्सन्ट्रेशन सेम येत नाही तिथपर्यंत. याचा अर्थ बघा मी काय म्हणतोय, जर याची लेवल कमी होते याची वाढते, म्हणजे साहजिकच याचं ऑस्मोटिक प्रेशर जास्त आहे, त्या मानानं याचं ऑस्मोटिक प्रेशर कमी असणार आहे. म्हणजे जर सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन लो असेल तर साहजिकच ऑस्मोटिक प्रेशर सुद्धा कमी असणार आहे. आणि सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन जर का हाय असेल तर ऍट दॅट टाइम ऑल्सो देयर इज द ऑस्मोटिक प्रेशर इज ऑल्सो हाय. म्हणजे थोडक्यात ॲज द कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीजेस ऑस्मोटिक प्रेशर गोज ऑन इन्क्रीजेस. क्लिअर कट आहे ना बाळांनो? कारण याच्यामध्ये जर तुम्ही आणखीन कॉन्सन्ट्रेट घेतला तर आणखीन फ्लो वाढला असता, आणखीन इन्क्रीज झालं असतं. पटतंय का बघा? म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, आता इथं लक्षात घ्या, फॉर द क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टी व्हेन यू कॅन डिफाइन नंबर फर्स्ट वन दॅट इज द लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर, या सेकंड वन दॅट वन इज नथिंग बट द लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर, या यू कॅन से दॅट इज द इलेव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉइंट, या यू कॅन से डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट. फॉर दिस क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टी यू कॅन यूज द मोलॅलिटी. It is a temperature independent quantity. But for the osmotic pressure, you can use molarity. का molarity घेतली? तर this osmotic pressure can be carried out at a constant temperature, at a same temperature. म्हणजे इथं टेम्परेचर आपण चेंज करत नाही, म्हणून आपण जर कॉन्सन्ट्रेशन घेतलं तर मोलार सोल्युशन दिलं तरी चालतं. कारण सुरुवातीला आपण बोललो होतो की क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टीसाठी कोणतं लागतं? तर मोलॅलिटी लागतं. इथपर्यंत आयडिया क्लिअर? म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे बाळांनो तुम्हाला ऑस्मॉसिस, त्यानंतर सेमी परमेबल मेम्ब्रेन, त्याच्यानंतर ऑस्मोटिक प्रेशर याची डेफिनेशन क्लिअर झाली असेल. इथपर्यंत आयडिया क्लिअर? आता नंबर नेक्स्ट वन, आणखीन एक डेफिनेशन घेऊया आपण थांबूया. समजून चला. फॉर एक्झाम्पल, आता मला एक सांगा, हे ऑस्मोटिक प्रेशर इकडे फ्लो चालू आहे, असं ऑस्मोसिस चालू आहे, आणि इकडे मी ऑस्मोटिक प्रेशर किती घेतलं? कन्सिडर करा 0.2 ॲटमॉस्फिअर घेतलं. इट इज नथिंग बट द ऑस्मोटिक प्रेशर टू स्टॉप द ऑस्मोसिस, ओके, विच कॅन बी अप्लाइड टू द हाय कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन साइड. आता मी उलटा प्रयोग करतो. कसा? समजून चाला, माझा ऑस्मोटिक प्रेशर 0.2 आहे ना, त्याच्याऐवजी मी 0.5 ॲटमॉस्फिअर अप्लाय केलं तर ह्या साईडला. आता लक्ष द्या बघा बरं काय येईल इकडं. समजून चाला, जर का मी जास्त ऑस्मोटिक प्रेशर जर का अप्लाय केलं तर बाळांनो याच्यावर प्रेशर मी जास्त अप्लाय केल्यामुळे काय होणार? तर उलटा प्रयोग होईल. व्हॉट हॅपन्स हियर? सी फर्स्ट वन, दॅट इज द फ्लो ऑफ सॉल्वंट मॉलिक्युल्स कॅन बी कॅरीड आउट फ्रॉम हाय कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन टुवर्ड द लो कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन. लक्षात येतंय का बघा? कधी? जर का मी, इफ यू कॅन अप्लाय, व्हॉट आय से हियर, वी कॅन अप्लाय द मोर pressure than that of the osmotic pressure on high concentrated solution side. हाय कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन वर तुम्ही त्याचं ऑस्मोटिक प्रेशर पेक्षा जास्त प्रेशर अप्लाय केलं तर मग मात्र फ्लो काय झाला? उलटा झाला. कुणीकडून कुणीकडं? फ्रॉम हाय कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन टुवर्ड द लो कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन द फ्लो ऑफ सॉल्वंट मोलिक्यूल कॅन बी कॅरीड आउट. लक्षात घ्या, म्हणजे बरोबर तुम्ही हे जे ऑस्मॉसिस होतं त्याच्या उलट केलं, म्हणून या फिनॉमिनॉनला बाळांनो काय म्हणायचं? इट इज कॉल्ड ॲज द रिव्हर्स ऑस्मॉसिस. इन शॉर्ट इट इज कॉल्ड ॲज RO. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला मी खरं सांगतो, अभ्यास करताना जास्त, खरं मी परत परत बोलतो की अभ्यास जास्त नाही करायचा, कमी करायचा, पण परफेक्ट करायचा. अहो प्रत्येकाच्या घरी RO आहे. लक्षात घ्या, प्रत्येकाच्या घरी जवळपास आजकाल RO आहे. आपण म्हणतो काय नाही, आम्ही पाणी शुद्ध करण्यासाठी RO बसवलं. अरे RO म्हणजे काय? व्हॉट इज RO? RO इज नथिंग बट द रिव्हर्स ऑस्मॉसिस. कारण का तुम्ही कधी RO बसवता? समजून चला, फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे जे पाणी असेल त्याचं सॉल्टचं प्रमाण जास्त आहे, बरोबर आहे, आणि ते पाणी पिल्यानंतर किडनी स्टोन होईल, म्हणून आपण ते सॉल्ट्स काढण्यासाठी काय करतो? RO बसवतो. बाळांनो तो प्रोसेस जरा आठवतोय का बघा, जरा थोडासा लक्षात घ्या. याचा अर्थ तुम्ही जे पाणी घेता त्याचं प्रमाण जास्त आहे, सॉल्ट्स जास्त आहेत,
हायली कॉन्सन्ट्रेटेड आहे आणि त्या RO मध्ये मग तुम्हाला माहिती आहेत ना वेगवेगळे कार्बन काय रॉड असतील किंवा समजा वेगवेगळे फिल्टर्स असतील, वेगवेगळं प्रेशर त्याच्या अप्लाय केलं असतं. म्हणजे या साईडला जर तुम्ही प्रेशर जास्त हायली कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन साईडवर जर का प्रेशर अप्लाय केलं तर फ्लो ऑफ ओनली सॉल्वंट मोलिक्युल फ्रॉम हाय टू लो कॉन्सन्ट्रेटेड. लक्षात घ्या, बरोबर उलट आहे. ॲट दॅट टाइम दॅट फिनॉमिनॉन इज कॉल्ड एज द रिव्हर्स ऑस्मॉसिस. आणि रिव्हर्स ऑस्मॉसिसला बाळांनो आपण काय म्हणतो, RO. म्हणजे कदाचित जरा थोडंसं लक्ष देते का बघा, आपल्या जर डोक्यात असा प्रश्न आला की समुद्राच्या पाण्यापासून पिण्याचं पाणी तयार करायचं, बरोबर आहे मी काय म्हटलं ते, समुद्राच्या पाण्यामध्ये पाणी आहेच ना, फक्त सॉल्टचं प्रमाण जास्त आहे. मग आपण समजून चला या साईडला समुद्राचं पाणी घेतलं, या साईडला समजून चला फॉर एक्झाम्पल साधं पाणी घेतलं, मध्ये जर का सेमी परमेबल मेम्ब्रेन टाकलं आणि जर का समुद्राच्या पाण्याच्या साईडवर जर का ऑस्मॉटिक प्रेशरपेक्षा जास्त प्रेशर अप्लाय केलं तर समुद्राच्या पाण्यातले फक्त वॉटर मॉलिक्युल्स इकडे जातील का नाही. लक्ष देतंय, सेमी परमेबल कुणाला अलाव करतंय, ओनली सॉल्वंट मॉलिक्युल्स. म्हणजे फक्त वॉटर मॉलिक्युल गेले, तुम्हाला काय मिळालं, शुद्ध पाणी मिळेल. लक्षात घ्या. अर्थात बाकीची प्रोसेस असणार आहे, नाही असं नाही, पण एक तात्पुरतं फिनॉमिनॉन आपण आपल्या डोक्यामध्ये ठेवू शकतो. दॅट वन इज कॉल्ड एज द रिव्हर्स ऑस्मॉसिस. इथपर्यंत आयडिया क्लिअर बाळांनो. सो टुडे वी कॅन फिनिश हियर द डेफिनेशन ऑफ ऑस्मॉसिस, सेमी परमेबल मेम्ब्रेन, osmotic pressure, and number last one, that is the reverse osmosis. Thank you very much.